नमस्कार मित्रांनो, एम स्टडी अकॅडमीमध्ये आपले स्वागत आहे। तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र पोलीस भरती 2023 बद्दल माहिती बघणार आहोत। तर या व्हिडिओमध्ये आपण जे पोलीस भरतीच्या जागेमध्ये कपात होणार आहेत तर कोणत्या घटकामधले होणार आहेत तर याच्याबद्दल सविस्तर माहिती व्हिडिओमध्ये बघूयात। आणि काही मुलांनी मला विचारले की नवीन पोलीस भरतीमध्ये काही बदल होईल का, जसा 2019 मध्ये झाला होता तसा होईल का, तर याच्याबद्दल माहिती बघूयात। आणि SRPमध्ये जागा जे आहेत तर ते वाढतील का, म्हणजे एका घटकामध्ये जर जागा कमी होतात तर दुसऱ्या घटकामध्ये जागा वाढतील का, तर याच्याबद्दलही सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघूयात। आणि व्हिडिओ चालू करण्यापूर्वी तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही या चॅनलला नवीन नसाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा आणि लवकरात लवकर टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा। तर चला व्हिडिओ स्टार्ट करूया। सर्वात पहिले कोणत्या घटकामध्ये तर जागेमध्ये कपात होईल, तर याच्यापूर्वी मी एक व्हिडिओ बनवला होता की कारागृह विभागामध्ये 6000 जागांची भरती होणार आहेत। तर ते 6000 जागा न भरता त्यांनी आता 2000 जागा भरण्याचा निर्णय घेतलेला आहे। आणि कारागृह विभागामध्ये जागा जास्त रिक्त असून सुद्धा त्यांनी कमी जागा भरण्याचा निर्णय घेतलेला आहे। तर याच्यामध्येच आपल्याला दिसून येत आहेत की जागा ही कमी भरत आहेत। पण बघूयात आता दुसऱ्या घटकामध्ये कशा जागा निघतील तर त्याच्याबद्दल तर मी तुम्हाला टेलिग्राम चॅनलवरती तर माहिती दिलेली आहे की कोणत्या जिल्ह्यामध्ये किती पदे रिक्त आहेत म्हणून पोलीस शिपाईचे। कारागृह पोलीसमधले जे तर 6000 जागा न भरता 2000 जागा भरणार आहेत। तर याच्याबद्दल जे त्यांनी आढावा दिलेले आहेत। आणि काही मुलांचं म्हणणं आहे की SRPमध्ये जागा वाढतील का, तर मी तुम्हाला पोलीस शिपाईचं काही जिल्ह्यांचं सांगितलेलं आहे, पण SRPमध्ये अद्याप तरी काही माहिती समोर आलेली नाहीत की नेमकी किती जागा भरल्या जातील। तर जसे आपल्या 1-1.5 जागा असतात, 2-1 तशाच जागा मला वाटते राहील। तर पोलीस शिपाईमध्ये सर्वात जास्त जागा असते। तर गृहमंत्र्यांनी जे सांगितले आहेत की 18,000 पदांची आम्ही भरती करणार आहोत। तर त्याच्यामध्ये जे पोलीस शिपाई हे पद आहेत तर याच्यामध्ये सर्वात जास्त जागा जे आहेत तर 100% असतील। काही मुलांचं म्हणणं आहे की भरतीमध्ये काही बदल होणार आहेत का, तर बदल अद्याप तरी काही माहिती समोर आलेली नाही। तर मला तर नाही वाटत की कोणत्याही याच्यामध्ये बदल होईल म्हणून। तर बदल म्हणजे असं काहीच नोटिफिकेशनसुद्धा आलेले नाहीत की म्हणजे 2019मध्ये जे सांगितलं होतं की आपलं सर्वात पहिले लेखी परीक्षा होईल, तर तसं काही होणार नाही आहेत। मलासुद्धा वाटत नाही तसं काही होणार नाही आहेत। तर जशी माहिती येईल तर मी तुम्हाला त्याच्यावरती व्हिडिओ बनवून नक्की सांगेल।